इयत्ता 5वी, विषय गणित, धडा 14, चित्रालेख. मुलांनो, 4थीमध्ये आपण चित्रालेखाचा अभ्यास केला आहे. चित्रावरून आपल्याला त्या माहितीचे वर्णन करणे सोपे जाते. परिसरातील वेगवेगळ्या वस्तूंचे आपण वर्णन करत असतो. शाळेमध्ये विविध खेळ खेळत असता बागेत असणारी विविध फुलांची झाडे, त्यांची संख्या, वर्गातील मुले मुली, विविध पुस्तके इत्यादींची माहिती दाखविण्यासाठी आपण काही चिन्हांचा अथवा काही चित्रांचा वापर करतो. अशा चिन्हांमुळे आपल्याला त्या माहितीचे चटकन आकलन होते. अशा प्रकारच्या चित्रांच्या माहितीच्या तक्त्यांना चित्रालेख किंवा माहितीचे चित्ररूप असं म्हणतात. म्हणजेच जेव्हा दिलेली माहिती चित्रांच्या स्वरूपात दर्शवितात तेव्हा त्याला चित्रालेख असं म्हणतात. इयत्ता 4थीमध्ये आपण अशा माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. त्याचा आपण सराव करूया. यासाठी हा तक्ता पहा. एका गावातील 160 घरांमध्ये वापरल्या जाणाऱ्या इंधनांची माहिती देणारा हा तक्ता आहे. एक घर म्हणजे 10 ही संख्या आहे, म्हणजे एकास 10 असं प्रमाण आहे. या तक्त्याचं निरीक्षण करा आणि मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्यांची उत्तरं द्या. एका गावातील 160 घरांमध्ये वापरल्या जाणाऱ्या इंधनांची माहिती देणारा तक्ता. प्रमाण 1 चित्र बरोबर 10 घरे. कोणत्या प्रकारचे इंधन सर्वाधिक वापरले जाते? केरोसिन हे इंधन सर्वाधिक वापरलं जातं. बरं. गोबर गॅस वापरणारी घरे किती? चित्रात गोबर गॅस वापरणारी 3 घरे दिली आहेत आणि एक चित्र म्हणजे 10 घरे. म्हणून 10 गुणिले 3 बरोबर 30. म्हणून एकूण 30 घरे गोबर गॅस वापरतात. फारच छान. आता सांगा, गॅस वापरणारी घरे किती? घरांची संख्या 4 आहे. 4 गुणिले 10 बरोबर 40. म्हणून गॅस हे इंधन 40 घरं वापरतात. केरोसिन वापरणाऱ्या घरांची संख्या गॅस वापरणाऱ्या घरांपेक्षा कितीने जास्त आहे? गॅस वापरणाऱ्या घरांची चित्रे 4 आहेत. म्हणून घरांची एकूण संख्या 40 झाली. तर केरोसिन वापरणाऱ्या घरांची चित्रे 7 आहेत. म्हणून या घरांची संख्या 70 झाली. आणि 70 मधून 40 वजा केले तर 30 शिल्लक राहतात. म्हणजेच केरोसिन वापरणाऱ्या घरांची संख्या गॅस वापरणाऱ्या घरांपेक्षा 30 ने जास्त आहे. छान. सगळ्यांनी अगदी बरोबर उत्तरे दिली आहेत.